त्या उपासेचा नाही उद्देश करतो की आणि कोणी जर समाज विविध समाजामध्ये प्रमुख इथं आणलं असेल तर त्यांनी इथे राणी चंद्रमाच्या मूर्तीकडे यायचं आहे. विविध समाजाचे कोण प्रमुख जर आणले असतील तर त्यांना विनंती करतो की त्यांनी ते राणी चंद्रमा फुलांच्या मूर्तीकडे यायचं आहे. देश के सम्मान में बजरंग दल मैदान में बजरंगे बजरंगे गोली मारो सालों को ಪರಿಸ್ಥಿತಿ ಏನಾಗ್ತದೆ ಅಂತ ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಮುಸಲ್ಮಾನರಿಗೆ ಈಗಲೂ ಎಚ್ಚರಿಕೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ನಮ್ಮನ್ನ ಕಣಕಬೇಡಿ. ಇತಿಹಾಸನೇ ಸಾಕ್ಷಿ ಇದೆ, ಶತಮಾನಗಳಿಂದ ನಮ್ಮಲ್ಲಿ ತಪ್ಪು ಆಯ್ಕೆ ಮಾಡ್ತಾ ಬಂದ್ರು. ಹಿಂದುತ್ವ ಎಂದು ಬಗ್ಗಿಲ್ಲ, ಎಂದು ಕುಗ್ಗಿಲ್ಲ. ನಾವು ಇನ್ನೂ ಗಟ್ಟಿಯಾದ ಜಾತಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಇದನ್ನು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತೀವಿ, ಇದನ್ನು ವಿರೋಧ ಮಾಡ್ತೀವಿ. ಸಂವಿಧಾನ ಕಾನೂನನ್ನು ನಾವು ಯಾವಾಗೂ ಕೈ ಕೊಡುವುದಿಲ್ಲ, ಸಂವಿಧಾನಕ್ಕೆ ತಲೆಬಾಗಿ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇದನ್ನ ನಾವು ಎಚ್ಚರಿಕೆ ಗಂಟೆ ಅಂತ ನೀವು ತಿಳ್ಕೊಳ್ರಿ. ಮುಂದೆ ಇಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂದ್ರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರದವರಿಗೆ ಕಾರಣ ಆಗ್ತೀರಿ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ರಾಜಸ್ಥಾನದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಏನಿದ್ದಾನೆ ಅವನಿಗೂ ಕೂಡ ಈ ರಕ್ತದ ಕಲೆ ಅಂಟಿದೆ. ಆ ರಕ್ತದ ಕಲೆ ಯಾವತ್ತೂ ಹೋಗೋದಿಲ್ಲ. ನೆನಪಿಟ್ಕೊಳ್ಳಿ, ನಿಮ್ಮ ಮನೆ ಬಾಗಿಲಿಗೆ ಯಾವಾಗ ಈ ಬೆಂಕಿ ಈ ಕೊಲೆಗಳು ಕೂಡ ಮನೆ ಬಾಗಿಲಿಗೆ ಬರ್ತಾರೆ, ಆವಾಗ ನೆನಪು ಬರೋದು ನಿಮ್ಗೆ ಬಜರಂಗದ ವಿಶ್ವಹಿಂದು ಪರಿಷತ್ ಮಾತ್ರ. ಈ ಜಿಹಾದಿಗಳು ನಿಮ್ಮನ್ನು ಸುಮ್ಮನೆ ಬಿಡೋದಿಲ್ಲ. ನೀನ್ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಇದೆಯೋ, ನೀನ್ ಲಿಂಗಾಯತಿ ಇದೆಯೋ, ನೀನ್ ಕುಟುಂಬ ಇದೆಯೋ, ನೀನ್ ಯಾವ ಜಾತಿ ಯಾವ ಪಕ್ಷ ಏನೂ ನೋಡೋದಿಲ್ಲ. ನೆನಪಿಟ್ಕೊಳ್ರಿ, ಇಲ್ಲಿರೋ ಮಾಧ್ಯಮದವರಲ್ಲಿ ಹಿಂದೂಗಳಿರ್ಬೋದು, ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಂದ ಹಿಂದೂಗಳಿರ್ಬೋದು, ಯಾರನ್ನು ನೋಡೋದಿಲ್ಲ ಜಿಹಾದಿಗಳು ಮತ ಅಂದರು. ಹಿಂದೆ ಈ ಪ್ರತಿಭಟನೆ ಇನ್ನೂ ಮುಂದುವರಿತದೆ, ಉಗ್ರವಾಗಿ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತೀವಿ. ಈ ಮತಾಂಧರಿಗೆ ಶಿಕ್ಷೆ ಆಗಲೇಬೇಕು. ನಾನು ಎಲ್ಲೋ ಓದಿದ್ದೆ, ಈ ಮುಸಲ್ಮಾನ್ ಇಸ್ಲಾಂ ಕುರಾನದಲ್ಲಿ ಬರೀತಾರಂತೆ ಇವರಿಗೆ ಜನ್ನತ್ ಸಿಗ್ತದೆ, ಸ್ವರ್ಗ ಸಿಗ್ತದಂತೆ. ಈ ಕಾಫಿರ್ ಅನ್ಕೊಂಡ್ರೆ ಜನ್ನತ್ತಲ್ಲಿ 72 ಕನ್ಯೆಯರು ಇವ್ರು ಸಿಗ್ತಾರಂತೆ ಬರೆದಿದ್ದಾರೆ. 72 ಕನ್ಯರು ಸಿಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ದೇಹ ಬೇಕಲ್ವಾ? ಅದಕ್ಕೆ ಇವ್ರನ್ನ ಎನ್ಕೌಂಟರ್ ಮಾಡಿ ಹುಯ್ಯಬೇಡಿ, ಸುಟ್ಟಾಗ್ರಿ ಇವ್ರನ್ನ. ಇವ್ರ ದೇಹ ಕೂಡ ಇರಬಾರ್ದು, ಇವ್ರಿಗೆ ಕುರಾನಲ್ಲಿ ಬರೆದಂತ ಸ್ವರ್ಗಗಳು ಸಿಗಬಾರ್ದು, ಆ 72 ಕನ್ಯರು ಭೋಗಿಸುವ ಈ ಶರೀರ ಸಿಗಬಾರ್ದು ಅವರಿಗೆ ಅಂತ ಈ ಮಾತುಗಳನ್ನ ಆಡ್ತಾರೆ. ನನ್ಗೆ ಮಾತಿಗೆ ವಿರಾಮ ನೀಡ್ತಾ ಇದ್ರಿ. ಜೈ ಹಿಂದ್ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಜೈ. ಇವತ್ತು ರಾಜಸ್ಥಾನದ ಉದಯಪುರದಲ್ಲಿ ಕನ್ಯಾಲಾಲ್ ಅಂತ ಟೇಲರ್ಗೆ ಬಹಳ ಅಮಾಯಕ ಕೃತ್ಯದಿಂದ ಕೊಲೆಯಾಗಿದೆ. ಇದು ಖಂಡನೀಯ. ಎಲ್ಲ ಹಿಂದೂ ಅವರಿಗೆ ನಮಗೆ ತಲೆ ಬಾಗಿಸುವಂಗಾಗಿದೆ. ಅವ್ರು ಯಾರಿದ್ದಾರೆ, ಅವ್ರಿಗೆ ಕಾನೂನು ರೀತಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ಶಿಕ್ಷೆ ಆಗಬೇಕು. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಪ್ರಧಾನಿಯವರು ಈ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲೆಲ್ಲ ಹೊರ ದೇಶದವರು ಇಷ್ಟು ಅವ್ರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಇಲ್ಲಿಯವರು ನಮಗೆ ಈ ನಮ್ಮ ಇವರು ಆ ತರ ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರನ್ನೂ ಇದ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ಬಹಳ ಖಂಡನೀಯ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಗ್ಗಟ್ಟಿನಿಂದ ಅವರು ಯಾರು ಕೃತ್ಯ ಮಾಡಿದಾರೋ ಅವ್ರಿಗೆ ಕಾನೂನು ರೀತಿಯಿಂದ ಅವ್ರಿಗೆ ಶಿಕ್ಷೆ ಆಗಬೇಕಂತ ಹೇಳುತ್ತಾ ನಾನು ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸುತ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್ ಜೈ ಕನ್ನಡ. ವಿರೋಧ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರು ಇಲ್ಲಿ ಕೂಡಿದ್ದೀವಿ. ಎಷ್ಟೋ ಜನ ಈಗ ಮಾತಾಡಿದ್ದಾರೆ, ನನಗೆ ಅರ್ಥ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಮರಾಠಿ ಮಂತ ಕವಿಯರು ಬಿಲಾಕ್ತ ಸಾಪ್ರದಾಯ ಬಾಹಿರ ಪಡ್ತಾರೆ. ನುಕುರ್ ಶರ್ಮಾ ಬೋಲ್ಯವರು ಅನೇಕ ಸಾಪ್ ಬಿಲಾಕ್ತ ಬಾಹಿರ ಪಡ್ಲಿ. ಕುಟುಂಬ ಕುಟುಂಬ ಅಲ್ಲ ಸಮರ್ಥವೇ. ಅಲ್ಲಿ ಅತ್ತ ಯಾಂಚ್ಯಾ ತೋಡದ ಕಾಯ್ ಘಟ್ಲೇ ಇಲ್ಲಿ ತೋಡ ಬಂದ್ ಕರೋನ್ ಗಪ್ಪ. ಏಕ್ ಸಿಂಪಿ ಏಕ್ ಟೇಲರ್ ಜೋ ಆಪ ಉದ್ಯೋಗ ಕರೋನ್ ಪೋಟ ಭರ್ತು तो बेसावद असताना त्याच्यावर वार केले जातात. आणि वार करणारा हा मुसलमान भी नाही, हा हिजळा हिजळा. याच्यात हिम्मत असती तर सामून आला असता. आणि अजून मी मागचं आव्हान आहे, तुम्हाला जर हिंदू बांधवांचं पराक्रमाची शौर्य गाथा जर तपासून बघायची असेल, तुम्ही खरे सच्चा मुसलमान असाल. सच्चा मुसलमान असं करू शकणार नाही, हे काहीतरी वेगळीच जात आहे. यांनी जर खरोखर हिंमत असेल, एका बापाची औलाद असेल, तर त्यांनी सांगून पुढे यावं. मग आमच्या भगव्या झेंड्याची क्षार, आमच्या हिंदूची ताकद आम्ही कुठल्या पद्धतीने दाखवतोय येणारा काळ सुद्धा सांगेल. पण हे लोक कुठून तरी येतात, काहीतरी करतात. अनेक लोक हिंदू मुस्लिम शीख इसाई भाई भाई म्हणून तो भाषण देतात. त्यांना माझा एवढाच प्रश्न आहे, काय फक्त हिंदूंनी ठेका घेतलाय?
फक्त आम्ही चार पावलं पुढे यायची तर आम्ही तुम्हाला भाई भाई म्हणायचं आणि तुम्ही बेसावत असताना आमच्यावर वार करायचं, आमची हत्या करायची आणि आम्ही काय हातात काकडं घालून बघत बसायचं. अरे तुम्हाला जर हिंमत असेल, तुमच्या खराखर माणुसकी असेल, तुम्हाला खरोखर कुराण माहिती असेल, खरोखर मुसलमानांचा धर्म माहिती असेल, ते धर्म परत एकदा वाचून द्या, वाचून या आणि मग तुम्ही निर्णय घ्या की तुम्हाला काय करायचं आहे. एक गोष्ट मुद्दाम सांगितली आमच्या विसुंदू परिसराच्या कार्यकर्त्यांनी, भारत पाकिस्तान बनला त्यावेळी तुम्हाला पाकिस्तानात जायची मुभा दिली होती, तर तुम्हाला आमच्यावर भाऊ म्हणून थांबायचं नाही ना, हमारे साथ भाईचारा आपको पसंद नहीं है ना, अरे पाकिस्तान की बस पकड़ो और जाओ ना, अगर यहाँ रहना तो मिलजुल के रहेंगे. और अगर नुपुर शर्मा ने एक बात कही उसके खिलाफ अगर आवाज उठाना है तो मोर्चा निकालो, पोस्ट डालो, लेकिन एक औरत की आवाज इतनी आपको डस गई, आपकी मर्दानगी तो गई गई, एक निष्पाप इंसान की मर्डर हत्या करने का साहस आपने किया है, ये साहस नहीं एक हिजड़े का काम किया ये. और मुझे दुख होता है, हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 8 साल से सबका साथ सबका विश्वास का नारा देकर सबको साथ लेकर चलने की भाषा करते हैं, उस पंत प्रधान को भी यही हाल होने का ये आह्वान करता है. मैं कहता हूँ प्रधानमंत्री तक पहुंचने से पहले साले मेरे सामने आ, तेरे जैसे लोगों को खत्म करने के लिए हम काफी हैं. अगर नरेंद्र मोदी के लिए मुझे भी जान देने की जरूरत पड़े तो दे दूंगा, और मेरे साथ जैसे करोड़ों लोग इस हिंदुस्तान में हैं हमारे शेर दिल प्रधानमंत्री के लिए जान देने के लिए. और तू हिम्मत रखता है तो सामने आके बात करना, मोबाइल पे और वीडियो वायरल करके कहां कौन से बिल में छिप गए, सामने आओ. प्रधानमंत्री का एक शागिर्द, प्रधानमंत्री को चाहने वाला एक इंसान तुमको तुम्हारे अवकाश दिखाएगा. और मैं मुसलमान भाइयों को भी मेरा अनुरोध है, मेरी गिनती है, चाहता है, लेकिन कई लोग हैं जो जहर डाल के हमको अलग करने की कोशिश कर रहे हैं, ऐसे लोगों के खिलाफ बहुत सारे मुसलमान लोग भी नुपुर शर्मा के खिलाफ रोड पे आए थे, उनको मेरा चैलेंज है अभी आओ ना. एक इंसान की हत्या करने का कौन से तुम्हारे कुरान में लिखा है, कौन से धर्म में बताया, अभी सामने आ रहा साले बता कि हम भी इसके खिलाफ है, हत्या उनके खिलाफ है, हत्या करने वाले इंसान के खिलाफ है, ये बताने के लिए बाहर नहीं निकलते. मतलब तुम्हारा देश प्रेम भी खोखला है, झूठा है, टिकावा है. अगर भारत के ऊपर प्यार है, इस प्रतिभा से तुम प्यार करते हो तो रास्ते पे आके बताओ कि हम इसका खंडन करते हैं, इसके खिलाफ है. और जिसने भी वो आह्वान किया है हमारे प्यारे प्रधानमंत्री के खिलाफ, उसे मैं चैलेंज कर रहा हूँ, बेलगाम शहर में है, आओ बताओ टाइम और दिनांक, टाइम बताओ, समय बताओ, जगह बताओ, वहां मैं आता हूँ. अगर तू नहीं तो मैं भी नहीं रहूंगा, लेकिन मैंने प्रधानमंत्री तक तुम्हें पहुंचने की बिल्कुल जरूरत भी नहीं होगी और तेरी इतनी हिम्मत भी नहीं होगी. छुप छुप के कायर आते साले, अगर मर्द की औलाद है तो सामने से आ और हिंदुओं की ताकत को आजमा ले, फिर प्रधानमंत्री छोड़ो मेरे जैसे सामान्य कार्यकर्ता को भी तू नाम नहीं मार पाएगा. अगर मारना है तो सामने से वार कर, फिर दिखाएंगे शिवाजी महाराज की तलवार में कितनी ताकत है, रानी चंद्रमा की तलवार में कितनी धार है, दिखाने का जज्बा हम भी रखते है. और हमारे सारे हिंदुओं भाइयों को भी मैं यही बताना चाहूंगा, ये अभी भाईचारा का भाषण थोड़ा कम होना चाहिए. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने पुलवामा की घटना हुई तब बताया था 40 मारोगे 400 को मार के आएंगे, अभी एक को मारोगे तो 10 को मारने की हिम्मत हम भी रखते हैं. वो हम कानून की इज्जत करते हैं, हमारे संविधान की इज्जत करते हैं, हमारे धर्म और संस्कृति की परंपरा का भी पालन करने की कोशिश करते हैं. इसका मतलब हम शंड नहीं है, हम का नामर्द नहीं है. जब कभी तुम ललकारोगे उसके डबल जोश के साथ तुम्हें आवाज देने की हिम्मत हम भी रखते हैं. हमारे विश्व हिंदू परिषद बजरंग दल के कार्यकर्ता जब जब हिंदू धर्म की बात आई, हिंदू धर्म पर चोट किसने दी, उसके खिलाफ आवाज उठाने के काम हमारे बजरंग दल और विश्व हिंदू परिषद के कार्यकर्ता ने किया है. हम लोग भी सिर्फ ये ना समझे कि उनको ही ये करना है, हम लोग उनकी शक्ति बढ़ाए, उनका उत्साह बढ़ाए, उनका उनको प्रोत्साहन देने का जज्बा हम भी हमारे साथ रखे. और आने वाले भविष्य में ऐसी अगर घटना हो रही, बात बहुत अच्छी बात स्टार्टिंग में हमारे राजस्थानी लोगों ने बताई कि अगर कर्नाटक में होता तो हमारे पुलिस वाले काफी थे. एक बात बता दो, ये जो जिहादी है ना, इनका ये सारे लोग सुन ले मेरे बेलगाम वासी, जहां जहां कांग्रेस की सरकार होती है
वहां वहां ये फोन निकाल के बैठते हैं। जब भारतीय जनता पार्टी की सरकार होती है इनके दिल में क्या, इनके कहीं भी हिम्मत नहीं होती, ना आगे ना पीछे ना नीचे ना ऊपर, कहीं भी हिम्मत नहीं होती सामने आने की। वो हिम्मत वही दिखाते हैं जब कांग्रेस की सरकार होती है। और कांग्रेस के नेता नुपुर शर्मा के खिलाफ आवाज उठा सकते हैं, लेकिन एक दर्जी की हत्या होती है तो इनके मुंह में पता नहीं कौन सा केला मुंह में रख के बात बंद करके चुपचाप बैठे हैं। ये हिंदुस्तानी है या इनका पहले खून खोज देखना पड़ेगा कि इनकी कौन सी औलाद है। और ये बात करते हुए मुझे किसको क्या लगता है, मुझे फर्क नहीं पड़ता। मुझे इतना ही पता है मैं हिंदू हूँ, हिंदू रहूंगा, और जब हिंदू के खिलाफ कोई कुछ काम करेगा, गलत काम करेगा, उसको मिटाने के लिए मेरा जान देने का अगर वक्त आए तो उसके लिए भी सामने आने की हिम्मत रखता हूँ। इसलिए चौके पे चौराहे पे आह्वान कर रहा हूँ, उस जो भी जिहादी कोई लाना है ना सारा, उसको मैं बता रहा हूँ सामने आ सारा, हिम्मत है तो हमको प्रोजल करके दिखाओ। अब या तुम रहोगे या हम, लेकिन हमारे हिंदू धर्म के खिलाफ आवाज उठाने की जरूरत वापस तय करो। इन्हीं शब्दों के साथ मैं जितने भी कार्यकर्ता यहाँ मौजूद है उन सबका मैं शुक्रिया अदा करता हूँ, अपनी ताकत दिखाने के लिए, अपना जोश दिखाने के लिए, अपना उत्साह दिखाने के लिए। लेकिन याद रखना, आजू बाजू कोई अगर गद्दार है तो उस गद्दार के ऊपर नजर रखो, और जब चुनाव आते हैं तो ऐसे लोगों का साथ बिल्कुल ना दो। ये भी मैं प्रार्थना करूंगा, क्योंकि उस वक्त तुम लोग भूल जाते हो कि हमारे हिंदुओं की रक्षा कौन करेगा। हिंदुओं का जो रक्षा करेगा उसके साथ रहो, यही सही मायने में इसके खिलाफ आंदोलन का एक अर्थ निकल सकता है। और हम सब लोग मिलकर इसके खिलाफ आवाज उठाएंगे। इन्हीं भावनाओं के साथ मैं अपने विचारों को विराम देता हूँ। धन्यवाद।